सगळ्यांची आवडती कांद्याचा पात घालून सुका जवळा, मालवणी पद्धतीचं ताटाच्या साईडला लागणारं, पण कधी कधी डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी जेवणासाठी उत्तम असं आणि झटपट होणारं जवळा पाण्यात अर्धा तास भिजत घातलाय. फोडणीमध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची छान असं तडतडवून घ्यायचं आहे, परतवून. झटपट होते ही रेसिपी. एक जुडी कांद्याची पात छान स्वच्छ करून बारीक करून घेतले. पात आणि कांदा, कोथिंबीर फोडणीमध्ये परतायचा आहे. त्याच्यानंतर पातीचा कांदा फोडणी तेलात घालून तो छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जवळा भिजत ठेवायचा अर्धा तास आणि छान असा तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. समुद्रावर तो वाळूवरती सुकवला जातो, तर त्यामध्ये कधी कधी वाळू कचरा असतो आणि स्मेल येतो, तर ते छान, आणि मीठ असतं भरपूर. तर छान अर्धा तास भिजवून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. मालवणी मसाला आवडीनुसार, हिरव्या मिरच्या ऑलरेडी त्याच्यात मी एक हिरवी मिरची टाकली आहे, पण ती जाडीवाली तिखट कमी असते ती. हा जरा तिखट तेलकट चमचमीत असेल तर चव छान लागते. ह्याच्यामध्ये टॉमॅटोही घालतात, पण टॉमॅटोने गोडूच होतो म्हणून मी टॉमॅटो नाही घातले. एखादं कोकम किंवा कैरी घालू शकता, त्याने पण अप्रतिम चव येते, तोंडाला चव येते आणि छानपैकी झटपट होणारी रेसिपी आहे. भाकरीबरोबर, तांदळाच्या चपातीबरोबर तुम्ही आस्वाद घेऊ शकता. आता जवळा स्वच्छ धुवून ॲड करून एक वाफ काढली आहे 2 ते 3 मिनटाची. ही रेसिपी जास्त वेळ लागत नाही, एक 2-3 मिनटात तयार होते आणि आपला जवळा तयार आहे. गार्निशिंग कोथिंबीर, मीठ मात्र ह्याच्यात जपून घाला.